प्रशासनाचे उल्लंघन करून जर नियम मोडले तर त्याची गय केली जाणार नाही. कल्पना ढवळे. तासगावमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये तहसीलदार कल्पना ढवळे व नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश शिंदे यांनी प्रशासनाच्या कोरोनाच्या पार्श्वभूमीवर कामकाजाविषयी माहिती दिली. तहसीलदार ढवळे म्हणाल्या, धोरणाविषयी प्रशासन पूर्ण तयारीनिशी उतरला आहे. तासगावमधील सर्व नागरिकांच्या दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा याविषयी तासगावमध्ये 10 प्रभागांमध्ये किराणाचे डिस्ट्रीब्युशन करण्यात आले आहे. त्यांना प्रभागानुसार आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. नमस्कार, मी तासगाव तालुका तहसीलदार कल्पना ढवळे आणि तासगाव नगरपालिकेचे मुख्याधिकारी गणेश शिंदे. कोरोनाच्या बाबतीत प्रशासनाकडून करण्यात आलेल्या कार्यवाही आणि तालुक्यातील लोकांचं दैनंदिन जीवन सुरळीत राहण्यासाठी आवश्यक असणारा जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा याबाबत आपल्याला आज माहिती देत आहोत. तालुक्यामध्ये नगरपालिका क्षेत्रामध्ये 10 प्रभाग आहेत. या 10 प्रभागांमध्ये नागरिक क्षेत्रातील होलसेलर आणि रिटेलर किराणा मालांचं डिस्ट्रीब्युशन करण्यात आलेलं आहे. प्रत्येक प्रभागामध्ये जे होलसेलर आणि रिटेलर दुकानदार दिलेले आहेत त्यांचे आदेश निर्गमित करण्यात आलेले आहेत. त्या दुकानदारांनी संबंधित प्रभागामध्येच आपल्या किराणा मालाचं वाटप करायचं आहे. याच्यामध्ये किराणा दुकानदारांना अशीही सूचना रिटेलर जे आहेत त्यांना अशीही सूचना करण्यात आलेली आहे, दुकानासमोर गर्दी करायची नाही, किमान 1 मीटरच्या अंतरावर एकावेळी फक्त 4 कस्टमर त्यांना घेता येते. आणि याही पुढचं त्यांना आवाहन अशा पद्धतीनं करण्यात आलेलं आहे. व्हॉट्सअप किंवा संबंधितांना येऊन त्यांना आवश्यक असणाऱ्या मालाची चिठ्ठी देऊन जायचं आहे. दुपारपर्यंत संबंधित किराणा दुकानदार मालाचं पॅकेज तयार करेल आणि संबंधिताला फोन करून सूचना देईल की तुमचं मालाची मागणी तयार झालेली आहे, आपण येऊन घेऊन जा. आणि ह्या संकल्पनेला तासगाव तालुक्यातील होलसेलर आणि रिटेलर या दोन्ही दुकानदार किराणा दुकान पुरवठादारांनी अतिशय चांगल्या प्रकारे प्रतिसाद दिलेला आहे. याच्यामध्ये होलसेलर दुकानदार आहेत त्यांनी एक पुढचं पाऊल टाकलेलं आहे त्याच्यामध्ये, की एखाद्या रिटेलर दुकानदाराकडून मोठ्या प्रमाणात जर मागणी आली तर ते स्वतः तिथं पुरवठा करणार आहे. रिटेलरला त्यांच्यापर्यंत येण्याची आवश्यकता नाही. अत्यावश्यक सेवेमधले जीवनावश्यक वस्तू, फळं, भाजीपाला, मेडिकल असेल यांना कोणत्याही प्रकारची अडवणूक केली जाणार नाही. तहसील प्रशासनाकडून आम्ही पास आणि आयकार्ड वितरित करत आहोत. आज आम्ही 103 आयकार्ड वितरित केलेले आहेत. एकाच छताखाली ही सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. इथं RTOचे प्रतिनिधी आहेत, तहसील कार्यालय, नगरपालिका आणि पंचायत समितीचे कर्मचारी बसून हे काम करत आहेत. एकाच छताखाली द्राक्ष बागायतदार असतील किंवा वाहतूक करणारे असतील त्यांच्यासाठी पास देण्याची योजना कार्यान्वयित झालेली आहे आणि त्याला अतिशय चांगल्या पद्धतीनं प्रतिसाद मिळालेला आहे. तासगाव तालुक्यातील नागरिकांना प्रशासनाकडून आवाहन करण्यात येत आहे, कोरोनासारख्या या जीवघेण्या संकटावर मात करण्यासाठी कृपया घराबाहेर कुणीही पडू नका. दैनंदिन जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा अखंडित आणि सुरळीतपणे होणार आहे. कुणीही पॅनिक होऊ नका आणि घरात 1-2 महिन्याचा साठा करून ठेवायचा प्रयत्न करू नका. जेणेकरून जर अशा पद्धतीनं जर पहिल्या स्टेजमध्ये अशा पद्धतीनं जर प्रत्येकाकडून मोठी डिमांड आली तर पुढची साखळी कंटिन्यू करण्यासाठी अडचणी निर्माण होतील. त्यामुळं मी आश्वासन तासगाव तालुक्यातल्या जनतेला आश्वासित करते की जीवनावश्यक आणि अत्यावश्यक गोष्टींचा पुरवठा सुरळीत होणार आहे. कुणीही साठेबाजी घरात करून ठेवू नका आणि प्रशासनाला सहकार्य करत असतानाच आपणही आपली स्वतःची काळजी घ्या. तालुक्यामध्ये 47 लोक होम क्वारंटाईन आहेत. यांचा 14 दिवसाचा पिरियड जवळपास संपलेला आहे. त्यामुळे तालुक्यामध्ये असा संशयित एकही कोरोनाग्रस्त किंवा कोरोनाबाधित व्यक्ती नाही आहे. आपल्याकडे ही दिलासादायक बातमी आहे. परंतु मुंबई पुणे या ठिकाणावर मोठ्या प्रमाणात लोक आपल्या जन्मगावी यायला लागलेले आहेत. लोकांच्यामध्ये संभ्रम निर्माण झालेला आहे की हे बाहेरगावावरून येतात म्हणजे ह्यांना लागण झालेली आहे का, तर असं अजिबात नाही आहे. आपले PHC आणि RHC हे 24 तास उघडे ठेवलेले आहेत. ग्रामीण रुग्णालय आणि जिल्हा उपकेंद्रामधले डॉक्टर्स आणि त्यांचा पॅरामेडिकल स्टाफ हा 24 तास कार्यरत आहे.
अशी कुणाला जर लक्षणं आढळली तर त्यांनी तात्काळ पीएससीसी आणि आरएससीसी संपर्क साधायचा आहे. आपल्या काही सूचना असतील, काही तक्रारी असतील, तहसील कार्यालयामध्ये 24 तासासाठी कंट्रोल रूम उघडण्यात आलेली आहे. आपले चांगले काही प्रस्ताव असतील तर आपण आमच्याशी शेअर करू शकता, त्यावर निश्चितपणे विचार केला जाईल. आणि तुम्ही आणि आम्ही मिळून या कोरोनाच्या संकटाचा सामना करायला सज्ज होऊया. कासगावचे नागरिक सुज्ञ आहेत, यामध्ये प्रत्येकाचं सहकार्य मिळेलच. माझी आपल्या पत्रकारांना एक विनंती आहे की आपण प्रशासनाची बाजू लोकांच्यापर्यंत पोहोचवून लोकांना दिलासा द्यावा. कोणतंही भीतीचं वातावरण आपल्याकडे नाही आहे. शासनाने दिलेले निर्देश, वेळोवेळी प्राप्त होणारे आदेश यांच्या चौकटीत राहून आपल्याला या कोरोनाच्या बाबतीत उपाययोजना करायच्या. तालुक्यात जर या गोष्टींचं उल्लंघन करत असेल तर त्याच्यावर निश्चितपणे प्रशासनाकडून कडक कारवाई केली जाईल. यामध्ये मग मात्र कुणाची गय केली जाणार नाही, हेही कृपया लोकांनी ध्यानात घ्या. शुभ कार्याला अविस्मरणीय करणारे आणि नात्यातला जिवाळा जपणारे जय मातादी मंगल कार्यालय. प्रशस्त हॉल, लॉन, डायनिंग हॉल, वधूवर रूम्स, गेस्ट रूम्स, प्रसन्न वातावरण आणि रस्त्यालगत असलेले विट्यातील एकमेव मंगल कार्यालय जय मातादी मंगल कार्यालय. प्रोप्रायटर अण्णा सुबराव शिंदे. आमचा पत्ता तासगाव रोड ग्रामीण रुग्णालयाजवळ विटा.